हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. हॅव अ नाईस डे टू ऑल ऑफ यू अँड वेलकम टू माय चॅनल पार्थ सायन्स अकॅडमी. ओके, मागच्या लेक्चरमध्ये आपण सुरुवात केली होती आपल्या पहिल्या चॅप्टरची, एंटायटल्ड विथ रिप्रोडक्शन इन लोअर and higher and plants. Reproduction in lower and higher plants. सेम चॅप्टर आपल्याला पुढे पण येणार आहे. रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर ॲनिमल्स, किंवा काही स्टेट बुकच्या सिलेबसमध्ये हा पूर्ण चॅप्टर प्लांट्स आणि ॲनिमल्स हा मिळून चॅप्टर रिप्रोडक्शन इन ऑर्गॅनिझम अशा पद्धतीने दिलेला असतो. मागच्या लेक्चरमध्ये आपण स्टडी केलं की बेसिकली 3 कन्सेप्ट आपण शिकलो होतो. आठवत असेल बघा, रिप्रोडक्शन काय आहे, लॉवर प्लांट्स काय आहे आणि हायर प्लांट्स काय आहे. त्या पुढे आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन. मागच्या वेळेला आपण थोडंसं इंट्रोडक्शन रिप्रोडक्शन्सच्या टाइप्सचं बघितलं होतं. नाऊ टुडे वी हॅव गोइंग डिस्कशन इन डिटेल्स अबाउट द टाइप्स ऑफ रिप्रोडक्शन. फर्स्ट ऑफ ऑल we have tried to understand, again we revise the concept. What is reproduction? It is the process of formation of life from pre-existing life. बघा, प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ लाईफ, नवीन लाईफ तयार होतंय, नवीन जीवन सुरू होतंय. कोणापासून? फ्रॉम प्री एक्झिस्टिंग लाईफ. प्री एक्झिस्टिंग लाईफ पासून, म्हणजेच आपण जे मागच्या वेळेला बघितलं फॉर्मेशन ऑफ लाईफ म्हणजे हे न्यू लाईफ, नवीन जीवन सुरू होतं आहे. नवीन जे काही नवीन लाईफ आहे याला आपण काय म्हणणार आहोत? ऑफस्प्रिंग्स म्हणणार आहोत, याला आपण प्रोजेनी म्हणणार आहोत. मग हे जे प्रोजेनी आहेत किंवा हे जे ऑफस्प्रिंग्स आहे हे कुठून जन्माला येतात? फ्रॉम प्री एक्झिस्टिंग लाईफ. प्री एक्झिस्टिंग लाईफ म्हणजे कोणाचं लाईफ? तर प्री एक्झिस्टिंग लाईफ मीन्स पॅरेंटल जनरेशन, पॅरेंट्सचं लाईफ. म्हणजेच त्या नवीन सजीवाची उत्पत्ती होण्याच्या प्रक्रियेला, नवीन सजीवांची उत्पत्ती त्याच्या पॅरेंट्सपासून होण्याच्या प्रक्रियेला आपण काय म्हणतो? या ठिकाणी रिप्रोडक्शन म्हणतो. द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ लाईफ फ्रॉम देअर प्री एक्झिस्टिंग लाईफ इज कॉल्ड ॲज रिप्रोडक्शन. नाऊ आपण हे पण बघितलं, आपण यावर डिस्कशन केलं होतं की वेगवेगळ्या प्रकारचे सजीव, वेगवेगळ्या प्रकारचे लिव्हिंग ऑर्गॅनिझम दॅट वी सी इन आवर एंटायर इकोसिस्टम, एंटायर वर्ल्ड, एंटायर एन्व्हायरमेंट, ऑन द बेसिस ऑफ देअर हॅबिटेट, ऑन द बेसिस ऑफ देअर न्यूट्रिशन, on the basis of their ecosystem, on the basis of temperature. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये विविधता असल्यामुळे आपल्या वातावरणामध्ये आपल्याला ट्रिमेंडस डायव्हर्सिटी लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये पाहायला मिळते. प्लांट्स किंगडम, प्लांट्स असतील किंवा ॲनिमल्स असतील किंवा मग मायक्रोबियल किंगडम असेल किंवा मग फंगल किंगडम असेल, या सगळ्या किंगडममध्ये आपल्याला लाखोंच्या संख्येने वेगवेगळ्या स्पीसीज पाहायला मिळतात. जनरली आपण यांना 2 पार्टमध्ये डिवाइड करतो, लॉवर ऑर्गॅनिझम आणि हायर ऑर्गॅनिझम. मग जसं लॉवर ऑर्गॅनिझम, जर आपण प्लांट किंगडमला कन्सिडर करतो आहोत, तर प्लांट किंगडममध्ये सुद्धा लॉवर प्लांट्स आपल्याला पाहायला मिळतील, हायर प्लांट्स पाहायला मिळतील. आणि याचं डिस्कशन आपण मागच्या लेक्चरमध्ये केलेलं आहे, मागच्याच व्हिडिओमध्ये याच्यावर आपण डिस्कशन केलेलं आहे. बेसिक्स डिफरन्स, या दोघांमध्ये बेसिकली डिफरन्स काय आहे याच्या डिटेल्स तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही आपला मागचा जो व्हिडिओ आहे तो एकदा जाऊन बघा.
मग तुम्हाला याची अंडरस्टँडिंग येईल, ह्या कन्सेप्ट तुम्हाला समजतील. आता हे जे लॉवर प्लांट्स आहे आणि हे जे हायर प्लांट्स आहे यामध्ये साहजिकच आहे की वेगवेगळ्या पद्धती आहे रिप्रोडक्शनच्या. मग रिप्रोडक्शनच्या ज्या पद्धती, जो जनरलाइज पॅटर्न आहे ऑल ओव्हर द लिव्हिंग ऑर्गॅनिझम, आपल्याला 2 टाईपचं रिप्रोडक्शन त्या ठिकाणी पाहायला मिळतं. पहिला टाईप आहे असेक्शुअल रिप्रोडक्शन आणि दुसरा टाईप आहे या ठिकाणी सेक्शुअल रिप्रोडक्शन. मग आता हे जे असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे हे नक्की काय आहे हे आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये समजून घ्यायचं आहे. पहिला टाईप जो आहे असेक्शुअल रिप्रोडक्शन. असेक्शुअल रिप्रोडक्शन या शब्दामध्येच त्याची डेफिनेशन आलेली आहे. द असेक्शुअल रिप्रोडक्शन टेक्स प्लेस विदाउट मिक्सिंग ऑफ गॅमेट्स. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये कोणत्याही प्रकारचे गॅमेट्स जे आहे हे गॅमेट्स पार्टिसिपेट करत नाहीत. गॅमेट्स म्हणजे काय, गॅमेट्स नक्की कोणते गॅमेट्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मग रिप्रोडक्शनच्या प्रोसेसमध्ये 2 प्रकारचे गॅमेट्स आपल्याला पाहायला मिळतात. पहिला जो गॅमेट आहे तो आहे मेल गॅमेट आणि दुसरा जो गॅमेटचा टाईप आहे तो आहे फिमेल गॅमेट. कारण रिप्रोडक्शन आलं की आपलं जनरल परसेप्शन जे आहे ते सेक्शुअल रिप्रोडक्शन या पद्धतीनं आपण त्याला कन्सिडर करतो. आणि मग ज्या वेळेला सेक्शुअल रिप्रोडक्शन हा मेन आणि मेजर टाईप आहे की जो आपल्याला हायर ॲनिमल्समध्ये किंवा हायर प्लांट्समध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मग आता हा जो हे जे गॅमेट्स आहे हे गॅमेट्स पार्टिसिपेशन करतच नाही. म्हणजे या ठिकाणी पॅरेंट 2 नाहीत, मेल गॅमेट येत नाही फिमेल गॅमेट येत नाही. याचा अर्थ 2 पॅरेंट नाही, पॅरेंट या ठिकाणी एकच असतो. आणि म्हणून आपण काय म्हटलं, द रिप्रोडक्शन टेक्स प्लेस विदाउट मिक्सिंग ऑफ गॅमेट्स. या ठिकाणी गॅमेट्सच्या मिक्सिंगची गरज नसते. अशा रिप्रोडक्शनच्या प्रोसेसला आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन असं म्हणतो. द रिप्रोडक्शन टेक्स प्लेस विदाउट मिक्सिंग ऑफ गॅमेट्स. इट इज नोन ॲज असेक्शुअल रिप्रोडक्शन. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज ॲपोमिक्सिस. असेक्शुअल रिप्रोडक्शनला दुसरं नाव आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शनला म्हटलं जातं ॲपोमिक्सिस. या ठिकाणी ॲपोमिक्सिस या शब्दाचा अर्थ काय होतो, ॲपो मीन्स विदाउट अँड मिक्सिस मीन्स मिक्सिंग. विदाउट मिक्सिंग, पण मिक्सिंग कोणाचं मिक्सिंग होणार नाही या ठिकाणी. विदाउट मिक्सिंग म्हणजे मिक्सिंग होणार नाही, कोणाचं मिक्सिंग होणार नाही. तर या ठिकाणी मिक्सिंग कोणाचं होणार नाही, मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेटचं मिक्सिंग होणार नाही. म्हणून याला या टाईपच्या रिप्रोडक्शनला म्हणजेच असेक्शुअल रिप्रोडक्शनला म्हटलं जातं ॲपोमिक्सिस. म्हणून इथं आपण पुढचंच ॲपोमिक्सिस का म्हणतात, इट डज नॉट इन्व्हॉल्व मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट फ्युजन ऑफ मेल गॅमेट. मग आता मिक्सिंग होतं म्हणजे काय होतं, साहजिक इथं मिक्सिंग होत नाही. याच्या अगेन्स्ट जी कन्सेप्ट असणार आहे, दुसरा टाईप जो असणार आहे रिप्रोडक्शनचा तो आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये मिक्सिंग होणार आहे कोणाकोणाचं, मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेटचं. पण या असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेटचं मिक्सिंग होत नाही. म्हणजेच मिक्सिंग होणं म्हणजेच काय होणं, फ्युजन होणं. इट डज नॉट इन्व्हॉल्व द फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट. मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट यांचं फ्युजन त्या ठिकाणी होत नाही. म्हणून या टाईपच्या रिप्रोडक्शनला म्हटलं जातं या ठिकाणी असेक्शुअल रिप्रोडक्शन. आता असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये अजून एक त्याला आपण म्हणू शकतो,
अजून एक त्याचं एक युनिक कॅरेक्टर आहे, युनिक फीचर आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शन इज द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ द लॉवर ऑर्गॅनिझम्स. मी शब्द काय वापरतो बघा, कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ द लॉवर ऑर्गॅनिझम. लॉवर ऑर्गॅनिझम, मग लॉवर ऑर्गॅनिझम मध्ये लॉवर प्लांट्स पण येतील आणि त्याचबरोबर लॉवर ॲनिमल्स येतील, मायक्रोब्स सुद्धा येणार आहे. मायक्रोबचं तर ते कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे. In the microbes, the asexual reproduction is one of the very important characteristic feature. आता पुन्हा तुम्हाला सांगतो, the reproduction in the microorganism is known as replication. मायक्रोऑर्गॅनिझम मध्ये आपण ज्यावेळेला रिप्रोडक्शनची प्रोसेस कन्सिडर करतो आहोत त्यावेळेला त्या केसमध्ये आपण त्याला रिप्रोडक्शन म्हणत नाही, रेप्लिकेशन म्हणतो. आणि म्हणून एक लक्षात घ्या की इथं हे याचं कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे. इवन तुम्हाला या टॉपिकवर CET सारखी एक्झाम असेल, नीट सारखी एक्झाम असेल, तिथे असा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, बऱ्याच वेळेला विचारला गेलेला आहे. असेक्शुअल रिप्रोडक्शन इज ऑल्सो नोन ॲज, खाली 4 पर्याय असणार आहे. एम्फिमिक्सिस असेल, ॲपोमिक्सिस असेल, ॲपिमिक्सिस असेल ना अजूनही काहीतरी एखादा पर्याय त्या ठिकाणी असू शकतो. त्यावेळेला आपल्याला उत्तर माहिती पाहिजे की त्याला ॲपोमिक्सिस म्हणतात, कारण विदाऊट मिक्सिंग. आता एक लक्षात घ्या, ज्या वेळेला मेल गॅमेटचं फॉर्मेशन व्हायचं आहे किंवा ज्या वेळेला फिमेल गॅमेटचं फॉर्मेशन व्हायचं आहे त्यावेळेला डिप्लॉइड सेल मस्ट बी मीन्स द गॅमेट बिकम हॅप्लॉइड इन नेचर. गॅमेट जो आहे हा कधी पण सिंगल सेट क्रोमोझोमचा कंडक्ट करतो किंवा कॅरी करतो. हा हॅप्लॉइड नेचरचा असतो आणि हॅप्लॉइड नेचरचा गॅमेट तयार होण्यासाठी त्या ठिकाणी मिओसिसची प्रोसेस व्हावी लागते. आणि म्हणून या असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये गॅमेटच तयार होत नाही, त्यामुळे इथं मिओसिसच्या प्रोसेसचा काहीच रिलेव्हन्सच राहत नाही. या ठिकाणी मिओसिस वगैरे काही होणार नाही, हॅप्लॉइड गॅमेट्सचं फॉर्मेशन होणार नाही. पण विदाऊट म्हणजे मीन्स विदाऊट फ्युजन ऑफ ऑर विदाऊट मिक्सिंग ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट द नेक्स्ट प्रोजेनी, the next offsprings, the next generation become produce. आता त्यामुळं काय झालं की या ठिकाणी मिओसिस होणार नाहीये, मिओसिस होत नाहीये, मेल आणि फिमेल गॅमेटचं फ्युजन होणार नाहीये. त्यामुळं पॅरेंट कसं असणार आहे, पॅरेंट 2 पॅरेंट या केसमध्ये नाही. या केसमध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये आपल्याला सिंगल पॅरेंट त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. मग असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये हे जे सिंगल पॅरेंट आहे यांच्याकडनं येणारा जो काही जिनोम आहे, यांच्याकडनं येणारं जे काही जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन आहे, नंबर ऑफ जीन्स आहे, ते रिमेन्स कॉन्स्टंट राहणार आहेत. आणि त्याच्यामुळं नवीन मॉडिफिकेशन नेक्स्ट प्रोजेनीमध्ये किंवा नेक्स्ट जनरेशनमध्ये नवीन मॉडिफिकेशन, जेनेटिक मॉडिफिकेशन होणार नाहीये. आणि म्हणून जेनेटिकली द ऑफस्प्रिंग्स विच आर प्रोड्यूस बाय द असेक्शुअल रिप्रोडक्शन. बघा या ठिकाणी या असेक्शुअल रिप्रोडक्शनमुळे तयार झालेले जे काही ऑफस्प्रिंग्स आहे, जे काही प्रोजेनी आहे, ही ऑफस्प्रिंग्स असतील किंवा ही प्रोजेनी असेल, ही कशी आहे, ही जेनेटिकली आयडेंटिकल आहे. जेनेटिकली आयडेंटिकल आहे म्हणजे कशी की अगदी झेरॉक्स आहे. कोणाची झेरॉक्स आहे, त्याच्या पॅरेंटची. कारण पॅरेंट कसा या ठिकाणी सिंगल पॅरेंट आहे. सिंगल पॅरेंट असल्यामुळे आणि नव्यानं जीन्स त्याला मिळत नाही. जे पॅरेंट्सचे जीन आहे तेच त्याच्या बॉडी स्ट्रक्चरमध्ये, त्याच्या सेलमध्ये ॲज इट इज येणार आहेत. त्यामुळे नवीन जेनेटिक रिकॉम्बिनेशन, कारण रिकॉम्बिनेशन कधी होईल, ज्यावेळेला कंबाईन व्हायला दुसरा असेल त्यावेळेला रिकॉम्बिनेशन होईल. रिकॉम्बिनेशन होत नाही. आणि म्हणून हे जे आहेत हे म्हणजेच असेक्शुअली रिप्रोड्युसिंग ऑर्गॅनिझम्स यांच्यामध्ये किंवा ऑर्गॅनिझम्स यांच्यामध्ये जी काही प्रोजेनी निर्माण होते
जी काही ज्याला आपण म्हणूया ऑफस्प्रिंग्स निर्माण होतात, जे काही अपत्य, जी काही नेक्स्ट जनरेशन तयार होते, ती कशी असते, इट बिकम आयडेंटिकल टू देअर सिंगल पॅरेंट. They are Xerox copy to their parent, they are clones to their parent. त्यांच्या पॅरेंटचे ते क्लोन असतात. म्हणून मायक्रोब जे आहे, मायक्रोब्समध्ये वेगानं 2-5 तासामध्ये एका मायक्रोबच्या 1000, 2000, 5000 मायक्रोब्समध्ये त्या ठिकाणी इतक्या वेगानं त्याच्यामध्ये रेप्लिकेशन होत राहतं. असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे. रेप्लिकेशन खूप वेगात होतं, पण ते कसे आहे, ते जो मूळ असेल, जो पॅरेंटल मायक्रोब असेल, त्याचे सगळे क्लोन्स आहे, ते सगळे झेरॉक्स कॉपी आहे त्याचे. मग जसे हे त्याच्या सिंगल पॅरेंट्सची झेरॉक्स कॉपी असतात, त्याच्या सिंगल पॅरेंटची झेरॉक्स कॉपी असतात, तशाच प्रकारे ते जे काही ऑफस्प्रिंग्स तयार होतात. मग समजा एखाद्या ऑर्गॅनिझममध्ये 10 ऑफस्प्रिंग तयार झाले असेक्शुअली, तर ते ऑफस्प्रिंग सुद्धा आपापसामध्ये एकमेकांसारखे 100% एकमेकांबरोबर जेनेटिकली मॅच होणारे असतात. 100% एकमेकांच्या झेरॉक्स कॉपी ते सुद्धा असतात. म्हणजेच या ठिकाणी हा शब्द लक्षात घ्या. मी पुन्हा आयडेंटिकल या शब्दावर फोकस का केला, की तुमच्या लक्षात राहत नाही नंतर काय होतं. क्लोन्स, आयडेंटिकल असणं म्हणजे क्लोन असणं. नेक्स्ट जनरेशन क्लोन कोणाची राहणार आहे, त्याच्या पॅरेंटची क्लोन राहणार आहे. आणि ते सुद्धा एकमेकांमध्ये नेक्स्ट जनरेशनचे जे काही इंडिव्हिज्युअल आहे, जे काही सगळे ऑफस्प्रिंग्स आहे, जे काही सगळे प्रोजेनी आहे, हे सगळे एकमेकांचे काय राहणार आहे, झेरॉक्स कॉपी. एकमेकांसारखे 100% एकमेकांची झेरॉक्स कॉपी हे राहणार आहे. 3 शब्द मी वापरतोय आणि मुद्दाम वापरतोय, घडी वापरतोय. प्रोजेनी, ऑफस्प्रिंग्स आणि नेक्स्ट जनरेशन हे का, किंवा फिलियल जनरेशन हे का वापरतोय. या 4ही शब्दांचा अर्थ एकच होतो विद्यार्थी मित्रांनो. या 4ही शब्दांचा अर्थ एकच होतो. हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. तुमचं कन्फ्युजन होत राहणार आहे. आणि असंच कन्फ्युजन तुम्हाला बायोलॉजीमध्ये टाळायचं असेल तर रेग्युलरली तुम्ही लेक्चर्स बघत राहा, रेग्युलरली तुम्ही व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. बघा आता या ठिकाणी जे असेक्शुअल रिप्रोडक्शनचे टाईप आहे किंवा असेक्शुअल रिप्रोडक्शनचे जे काही मोड आहे, इम्पॉर्टंट मोड, असेक्शुअल रिप्रोडक्शनचे बरेचसे टाईप आपल्याला बघायला मिळतात. पण त्यामध्ये आपल्याला स्टडीसाठी जे काही इम्पॉर्टंट टाईप्स आहे ते या ठिकाणी 4-5 टाईप्स आहे. त्यामध्ये पहिला टाईप आहे फ्रॅगमेंटेशन, दुसरा आहे बडिंग, तिसरा आहे स्पोर फॉर्मेशन आणि चौथा आहे त्या ठिकाणी बायनरी फिजन. असेक्शुअल रिप्रोडक्शन इज डिवायडेड इनटू मेन 4 टाईप्स. याच्यामध्ये अजूनही काही सब टाईप्स आहे, पण ते सब टाईप इतके इम्पॉर्टंट नाहीये जेवढे इम्पॉर्टंट हे 4 आहे. कारण या 4 मध्ये आपल्याला मॅक्झिमम असेक्शुअली रिप्रोड्यूस होणाऱ्या ऑर्गॅनिझम्सची मेथड पाहायला मिळते. पहिला टाईप आहे या ठिकाणी, दॅट इज फ्रॅगमेंटेशन. आता व्हॉट इज ॲक्च्युली फ्रॅगमेंटेशन? फ्रॅगमेंटेशन जनरली फाउंड, the best example of the fragmentation is Spirogyra. Spirogyra belongs to the lower plant. Spirogyra is basically algal species. Spirogyra काय आहे? लॉवर प्लांट आहे. कोणापासून कोणाला बिलॉंग्स करतं? हा जो लॉवर प्लांटचा ग्रुप आहे याला आपण काय म्हणतो? द ग्रुप इज नोन ॲज आल्गी. द ग्रुप इज नोन ॲज आल्गी. आता त्यालाच आपण काय म्हणतो? थॅलोफाइट्स असं पण म्हणतो. थॅलोइड स्ट्रक्चर आहे. आल्गीचं स्ट्रक्चर कसं आहे? थॅलोइड आहे. हॅबिटेट कशी आहे? ॲक्वेटिक आहे.
वॉटर व्हॉस्क्युलर सिस्टीम ॲबसेंट आहे. का बरं वॉटर व्हॉस्क्युलर सिस्टीम ॲबसेंट आहे? त्या ठिकाणी या अल्गीला किंवा अल्गल किंगडम अल्गल डिव्हिजन जी आहे, थॅलोफायटिक डिव्हिजन जी आहे, या थॅलोफायटिक डिव्हिजनच्या मेंबर्समध्ये आपल्याला वॉटर व्हॉस्क्युलर सिस्टीम दिसत नाही, कारण त्याचे हॅबिटेट 24 तास पाण्यात आहे, पाण्याशिवाय त्यांचं जीवनच नाही आहे. त्यावेळेला पाण्याला कंडक्शन करणारी वेगळी सिस्टीम असायची गरजच नाही आहे त्यांच्यामध्ये, कारण त्यांचं पूर्ण जे काही बॉडी स्ट्रक्चर आहे इट बिकम डीपली इमर्स इन टू द वॉटर. दॅट्स वाय ईच अँड एव्हरी सेल इज कन्सिस्टंटली इन कॉन्टॅक्ट विथ वॉटर अँड व्हेन रिक्वायर्ड इट बिकम ॲब्सॉर्ब द वॉटर. ज्या वेळेला गरज असेल त्यावेळेला प्रत्येक सेल वॉटर खेचून घेऊ शकते. आणि म्हणून या ठिकाणी यांच्यामध्ये वॉटर व्हॉस्क्युलर सिस्टीम जी आहे दे हॅवंट show or they haven't developed any type of water vascular system. That's why Spirogyra become the member of the division algae, technically known as thallophytes. Spirogyra हा algal member आहे, and we learn Spirogyra in our 8th standard, 9th standard and 10th standard also. 8वी 9वी 10वी 11वी सगळीकडेच प्रत्येक वर्षी आपण काय केलेलं आहे, प्रत्येक इयरमध्ये आपण काय केलेलं आहे, या ठिकाणी स्पायरोगायरा हा जो आहे हा स्टडी केलेला आहे. याची क्लासिकल फिगर आहे. ही फिगर सुद्धा आपल्याला कधीतरी क्वेश्चन पेपरमध्ये विचारली जाते. स्केच अँड लेवल स्पायरोगायरा. मग हा याच्यामध्ये रिप्रोडक्शन जे होतं ते फ्रॅगमेंटेशनच्या प्रोसेसने होतं. फ्रॅगमेंटेशन इज द मेथड टाइप ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन. व्हॉट हॅपन्स? द स्पायरोगायरा डिवाइड्स व्हेन इट कंप्लीट इट्स लाईफ सायकल. ज्या वेळेला स्पायरोगायरामध्ये लाईफ सायकल कंप्लीट होते. स्पायरोगायरा युनिसेल्युलर आहे का? हा एक मोठा प्रश्न आहे. नो, इट इज नॉट युनिसेल्युलर, इट इज मल्टीसेल्युलर, बट इट इज नॉट व्हिजिबल टू आवर आईज. मल्टीसेल्युलर आहे स्पायरोगायरा, पण आपल्याला नुसत्या डोळ्यांनी दिसत नाही. त्याच्यासाठी आपल्याला मायक्रोस्कोपच गरजेचा आहे. स्पायरोगायरा वी सी क्लिअरली ओनली अंडर द इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप और ओनली अंडर द कंपाऊंड मायक्रोस्कोप. आपण त्याला कंपाऊंड मायक्रोस्कोप म्हणजे आपण जो आपल्या लॅबमध्ये तुमच्या कॉलेजेसच्या लॅबमध्ये जे मायक्रोस्कोप असतात ते कंपाऊंड मायक्रोस्कोप आहे. आणि म्हणून या केसमध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे की हा जो स्पायरोगायरा आहे आपल्याला याचं ऑब्झर्वेशन करायचं असेल तर याला स्लाईडवरच याचं ऑब्झर्वेशन करावं लागतं. त्याच वेळेला ते जे क्लासिकल स्ट्रक्चर आहे त्याचं ते आपल्याला व्यवस्थितपणे व्हिजिबल होतं, अदरवाईज ते व्हिजिबल होत नाही. आणि म्हणून काय होतं, हा मल्टीसेल्युलर इट इज नॉट युनिसेल्युलर. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण त्याला मायक्रोस्कोपवर बघतोय किंवा स्लाईडवर बघतोय लॅबमध्ये म्हणून हा युनिसेल्युलर आहे. हा युनिसेल्युलर नाही. विद्यार्थ्यांनो, स्टुडंट्स लक्षात घ्या, स्पायरोगायरा इज नॉट अ युनिसेल्युलर, इट इज अ मल्टीसेल्युलर. हा मल्टीसेल्युलर आहे. मग काय होतं, व्हेन स्पायरोगायरा कंप्लीट इट्स लाईफ सायकल, ज्या वेळेला स्पायरोगायरा त्याची लाईफ सायकल कंप्लीट करतो देन ऑटोमॅटिकली इट अंडरगोज फ्रॅगमेंटेशन. त्या स्पायरोगायरामध्ये त्याचे फ्रॅगमेंटेशन म्हणजे काय, त्याचे तुकडे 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 व्हायला सुरुवात होते. नॅचरली ठिकठिकाणाहून त्याचे तुकडे बाजूला व्हायला सुरुवात होते. इट गेट्स फ्रॅगमेंटेड नॅचरली अँड देन ईच अँड एव्हरी फ्रॅगमेंट ऑफ द स्पायरोगायरा डेव्हलप्स स्टार्ट्स न्यू लाईफ सायकल. स्पायरोगायराचा तो त्याच्या मदर स्पायरोगायरापासून म्हणजे जो स्पायरोगायरा ज्याने स्वतःचं लाईफ कंप्लीट केलं होतं त्याचे वेगवेगळे 10, 15, 20, 25 तुकडे झाले. आणि जे छोटे छोटे फ्रॅगमेंट झाले, ईच अँड एव्हरी फ्रॅगमेंट स्टार्ट्स इट्स न्यू लाईफ ॲज अ सेपरेट इंडिव्हिज्युअल. प्रत्येक जो फ्रॅगमेंट आहे याने स्वतःचं एक नवीन लाईफ सुरू केलं ॲज अ सेपरेट इंडिव्हिज्युअल. देन द लाईफ स्टार्ट्स in the aquatic habitat and then it grow. It takes nutrition, it takes water from the surrounding habitat.
त्याच्या हॅबिटेटमधनं, वॉटर हॅबिटेटमधनं त्याला न्यूट्रिशन मिळतं, त्याला त्या ठिकाणी पाणी मिळतं आहे. देन फोटोसिंथेसिस स्टार्ट्स बिकॉज इट इज बेसिकली आल्गी इज असोसिएटेड विथ द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. आल्गीमध्ये प्लांट किंगडमचा पार्ट आहे किंवा प्लांट किंगडमचा मेंबर आहे, त्यामुळे फोटोसिंथेसिस ही त्याची बेसिक प्रोसेस आहे. अँड देन इट ग्रोज, इट डेव्हलप अँड अगेन इट मॅच्युअर्स. प्रत्येक इंडिव्हिज्युअल ग्रो होतो, प्रत्येक इंडिव्हिज्युअल वाढतो, फोटोसिंथेसिस करतो. न्यूट्रिशियस जे काही ऑर्गॅनिक नाही पण इनऑर्गॅनिक जे मटेरियल आहे ते त्याला कुठून मिळतं? वॉटरमधनं मिळतं. काही स्वतः ऑर्गॅनिक मटेरियल लाईफ प्रोसेसेसमध्ये तयार करतो आणि शेवटी तो मॅच्युअर होतो. देन इट बिकम अटेंड इट्स मॅच्युरिटी. अगेन आता हा जो नवीन तयार झालेला किंवा नवीन जो फ्रॅगमेंट होता हा मॅच्युरिटीच्या फेजमध्ये आला. इट कम्प्लीट इट्स लाईफ सायकल अँड अगेन इट बिकम डिवाइड, अगेन इट बिकम फ्रॅगमेंटेड नॅचरली. त्याचं फ्रॅगमेंटेशन होणं हे निसर्गाचं इंडिकेटर आहे. निसर्गाने सेट केलं, नेचरने. द इंडिकेटर इज सेट बाय द नेचर. The lifespan is set by the nature. While completing this lifespan, it automatically fragments. Automatically त्याच्यामध्ये काय होणार आहे? फ्रॅगमेंटेशन होणार आहे. दिस इज द वन ऑफ द इम्पॉर्टंट मेथड ऑफ द असेक्शुअल रिप्रोडक्शन दॅट बिकम फ्रॅगमेंटेशन बेस्ड अँड क्लासिकल एक्झाम्पल ऑफ द फ्रॅगमेंटेशन दॅट इज स्पायरोगायरा. स्पायरोगायरा हे बेस्ट आणि क्लासिकल असं एक्झाम्पल आहे, लक्षात ठेवा कायम. लाईफ स्पॅन काय कन्सेप्ट आहे हे मी तुम्हाला मागच्याच लेक्चरमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. लाईफ स्पॅन म्हणजे काय की व्हेन द न्यू ऑर्गॅनिझम बॉर्न अँड व्हेन द ऑर्गॅनिझम मॅच्युअर कंप्लीट इट्स लाईफ सायकल, complete its lifespan and dead. The time in between these two events, बघा कोणत्याही ऑर्गॅनिझमसाठी एक इव्हेंट आहे त्याचा जन्म होणं आणि दुसरा इव्हेंट आहे त्याचा मृत्यू होणं, त्याचं लाईफ सायकल थांबणं. या दोघांमधला जो काही टाइम आहे, या दोघांमधला जो काही कालावधी आहे दॅट इज लाईफ स्पॅन. त्याला म्हटलं जातं लाईफ स्पॅन. म्हणून फ्रॅगमेंटेशन is one of the important method of the is one of the important type of the asexual reproduction. Then दुसरा आहे बडिंग. बडिंग मध्ये काय होतं? बर्ड फॉर्मेशन ऑफ द बर्ड टेक्स प्लेस ऑन दॅट पर्टिक्युलर ऑर्गॅनिझम. द बेस्ट अँड क्लासिकल एक्झाम्पल ऑफ द बडिंग दॅट इज हायड्रा. तुम्हाला 4, 5, 10 एक्झाम्पल लक्षात ठेवायचे नाही, एक क्लासिकल एक्झाम्पल लक्षात ठेवा, ते आहे हायड्रा. हायड्राचं सुद्धा स्ट्रक्चर यू लर्न द हायड्रा, स्ट्रक्चर ऑफ हायड्रा इन द 8th स्टँडर्ड, 9th स्टँडर्ड, 10th स्टँडर्ड अँड ऑल्सो 11th स्टँडर्ड. आपण 8वी, 9वी, 10वी, 11वी सगळ्या इयर्समध्ये हे शिकलो, एज्युकेशनल इयरमध्ये शिकलो. तरी आपल्या पुढे मोठा प्रश्नचिन्ह असतो. मोठी हायड्राची फिगर काढायला आली एक्झाममध्ये की आपण काय, आपल्या पुढे काय असतो? मोठा प्रश्नचिन्ह असतो. अरे हायड्रा म्हणजे काय, नक्की कशी फिगर काढावी? जे मुलं अभ्यास करतात, जे विद्यार्थी अभ्यास करतात त्यांना प्रॉब्लेम नाहीये, पण आपण 4-4, 5-5 इयर्सपर्यंत एज्युकेशनल इयर्समध्ये हे शिकतो. आणि हे शिकल्यानंतर सुद्धा, हे स्टडी केल्यानंतर सुद्धा ज्यावेळेला आपल्याला त्याचं उत्तर देता येत नाही, ॲन्सर सीटमध्ये आपल्याला परफॉर्मन्स देता येत नाही, त्यावेळेला प्रश्न पडतो की आपण मग नक्की काय केलं एज्युकेशनल इयरमध्ये. आणि म्हणून बडिंगचं जे क्लासिकल एक्झाम्पल, द क्लासिकल एक्झाम्पल ऑफ द बडिंग इज हायड्रा. अगेन हायड्रा इज लॉवर ॲनिमल. हायड्रा हा लॉवर ॲनिमल आहे. हायड्रा लॉवर ॲनिमल आहे. का आहे, कसं आहे? आपण ज्यावेळेला हे कुठे शिकलोय, 11वीला ज्यावेळेला आपण क्लासिफिकेशन ऑफ द ॲनिमल्स हा जो चॅप्टर आहे, ॲनिमल क्लासिफिकेशनमध्ये आपण हे सगळं शिकलेलो आहोत. मग बडिंगमध्ये काय होतं? द शेप ऑफ द हायड्रा इज सिलेंड्रिकल. साधारणतः सिलेंड्रिकल शेप त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. दॅट्स वाय ऑन द आयदर वन साइड ऑन द बॉडी स्ट्रक्चर ऑफ द हायड्रा ॲट द व्हेरियस पॉईंट्स, 2, 4, 5 असे व्हेरियस पॉईंट्स असणारे की द फॉर्मेशन ऑफ बर्ड टेक्स प्लेस.
एक छोटीशी बड त्या ठिकाणी तयार व्हायला सुरुवात होते. एक छोटीशी बड तयार व्हायला सुरुवात होते. अँड ज्या वेळेला आफ्टर द मॅच्युरिटी ऑफ द बर्ड इट बिकम डिटॅच्ड फ्रॉम द मदर हायड्रा. तो जो मेन हायड्रा आहे त्या मेन हायड्राला आपण म्हणणार आहोत मदर हायड्रा. फ्रॉम द मदर हायड्रा इट बिकम डिटॅच्ड. तो डिटॅच होतो, तुटतो. अँड द बर्ड स्टार्ट्स इट्स लाईफ ॲज अ न्यू इंडिव्हिज्युअल ऑफ द हायड्रा. न्यू हायड्रा फॉर्मेशन टेक्स प्लेस बाय द प्रोसेस ऑफ बडिंग. डिटॅचमेंट कोण करतं? डिटॅचमेंट कोण करतं या केसमध्ये? डिटॅचमेंट या केसमध्ये नेचर करतं. लक्षात घ्या, नेचर इज वन ऑफ द बिगेस्ट मॅजिशियन. निसर्ग हा जगातला सगळ्यात मोठा मॅजिशियन आहे. नेचरने हे इंडिकेटर सेट केलेलं आहे हायड्रामध्ये की त्या ठिकाणी बर्ड फॉर्मेशन होईल आणि टाइम बिंग जशी ती बर्ड 2-4 दिवसात मॅच्युरिटीला येईल तशी ती काय होईल? डिटॅच होईल. अँड द बर्ड स्टार्ट्स इट्स न्यू लाईफ, इट्स लाईफ ॲज अ न्यू हायड्रा. नवीन हायड्रा म्हणून ती बर्ड काय करणार आहे? त्याचं जे लाईफ आहे ते लाईफ स्टार्ट करणार आहे. दिस इज बडिंग. I think you understand this concept of budding. Budding is also a type of asexual reproduction, an important type of the asexual reproduction. एक टाईप आपण पाहिला प्लांटशी रिलेटेड, लॉवर प्लांटशी रिलेटेड. एक टाईप आपण पाहिलं या ठिकाणी ज्याला आपण म्हणूया की लॉवर ॲनिमल्सशी रिलेटेड. लॉवर प्लांटशी रिलेटेड टाईप जो आहे तो आहे फ्रॅगमेंटेशन. लॉवर ॲनिमल्सशी जो जोडलेला किंवा त्याचा जो टाईप आहे तो आहे बडिंग. आता बघा स्पोर फॉर्मेशन, तिसरा जो असेक्शुअल रिप्रोडक्शनचा टाईप आहे दॅट इज स्पोर फॉर्मेशन. तिसऱ्या टाईपमध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं? स्पोर फॉर्मेशन इज द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ द फंगल किंगडम. इट जनरली फाउंड इन द मेंबर्स ऑफ द स्पेसीज ऑफ द फंगल किंगडम. फंगल किंगडमच्या ज्या स्पीसीज आहे त्या स्पीसीजमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं स्पोर फॉर्मेशन. द बेस्ट अँड क्लासिकल एक्झाम्पल दॅट इज क्लॅमिडोमोनाज. या ठिकाणी क्लॅमिडोमोनाज जे आहे याच्यामध्ये आपल्याला हे स्पोर फॉर्मेशनचं मेकॅनिझम पाहायला मिळणार आहे. मग स्पोर फॉर्मेशनमध्ये आपल्याला काय सांगता येईल ऑन द स्ट्रक्चर, ऑन द बॉडी स्ट्रक्चर ऑफ द क्लॅमिडोमोनाज. या ठिकाणी क्लॅमिडोमोनाजचं जे काही बॉडी स्ट्रक्चर आहे त्या क्लॅमिडोमोनाजच्या बॉडी स्ट्रक्चरवर इट फॉर्म्स झूस्पोर्स, फ्लॅजेलेटेड मोटाईल झूस्पोर्स. फ्लॅजेलेटेड म्हणजे आपल्याला बेसिकली दिस इज मल्टीसेल्युलर बट धिस इज मायक्रोस्कोपिक. दिस ऑर्गॅनिझम इज दिस स्पेसीज इज मायक्रोस्कोपिक स्पेसीज. मग मायक्रोस्कोपिक स्पेसीज आहे ऑन द बॉडी of these microscopic species, flagellas are present. Not flagella actually, but it arises a flagella-like structure, and on the flagella-like structure, it produces the zoospores. It produces the spores. Spores are nothing but very microscopic granular structure. स्पोर्सचं फॉर्मेशन करतं या क्लॅमिडोमोनाजच्या बॉडी स्ट्रक्चरवर. फ्लॅजेलेटेड स्पोर्स त्या ठिकाणी तयार होतात. द फ्लॅजेलेटेड स्पोर्स आर कॉल्ड ॲज झूस्पोर्स. आफ्टर इट्स मॅच्युरिटी, आफ्टर सम टाइम, द झूस्पोर्स आर डिटॅच्ड अँड दे स्टार्ट a new life as a new chlamydomonas. That's why spore formation is another type of asexual reproduction. Spore formation हा अजून एक asexual reproductionचा महत्त्वाचा टाईप आहे. Then fourth type of the asexual reproduction that is fourth type जो आहे तो आहे binary fission. Binary fission, two classical example we must know about the binary fission, that is amoeba and paramecium.
सोपं आहे. आपण अमिबा, पॅरामोशियम यांचे स्ट्रक्चर मागच्या वर्गांमध्ये लर्न केलेले आहे, स्टडी केलेले आहेत, शिकलेलो आहोत. मग आता या ठिकाणी बायनरी फिजन, बायनरी शब्दातच याची डेफिनेशन दे. बायनरी मीन्स टू, बाय मीन्स टू. अमिबा इज युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम, पॅरामोशियम इज युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. बेसिकली दे बिलॉंग्स टू प्रोटिस्टा. प्रोटिस्टाला हे काय करताय, बिलॉंग करताय. प्रोटिस्टा किंगडमचे हे मेंबर्स आहे. That's why these are microbes, and these unicellular organisms undergo binary fission. Means they are unicellular. That's why they are possesses all the life processes in a single cell. त्यांच्या सगळ्या जीवन प्रक्रिया, लाईफ प्रोसेसेस एकाच सेलमध्ये होतात. त्यालाच आपण अमिबा म्हणतो, त्यालाच आपण पॅरामोशियम म्हणतो. मग ही जी सिंगल सेल आहे, आफ्टर कंप्लीटिंग द लाईफ स्पॅन, आफ्टर द मॅच्युरिटी, द सिंगल सेल डिवाइड्स इटसेल्फ. ही जी सिंगल सेल आहे, अमिबा स्वतःचे 2 तुकडे करून घेतो. अमिबा करून घेतो म्हणजे निसर्ग, नेचर set this mechanism in the amoeba that after completing its lifespan, the amoeba is divided into two small cells, and these cells starts a life as a new individual. अमिबा काय करतो, अमिबामध्ये त्याचे 2 तुकडे होतात ऑटोमॅटिकली, आणि 2 छोटे छोटे अमिबा किंवा 2 छोटे छोटे युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम तयार होतात. 2 छोटे छोटे युनिसेल्युलर सेल तयार होतात, आणि या सेल्स आता नवीन अमिबा म्हणून त्यांचं लाईफ सायकल सुरू करतात. मग अमिबामध्ये जे आहे, जसं मेकॅनिझम आहे बायनरी फिजनचं, तसंच मेकॅनिझम आपल्याला पॅरामोशियममध्ये पण दिसतं. अँड धिस बायनरी फिजन इज नोन ॲज अ मायटोसिस. या बायनरी फिजनला म्हटलं जातं अमायटोसिसची प्रोसेस. तुम्ही म्हणाल ही सेल डिव्हिजन आहे का? यस, इट इज सेल डिव्हिजन, कारण युनिसेल्युलर आहे, आणि युनिसेल्युलर असल्यामुळे हिचे जर 2 तुकडे होत आहे म्हणजे सेल डिवाइड झालेली आहे. सेल डिव्हिजन आहे, 11वीला शिकलोय, आठवून बघा, तुम्हाला लक्षात असेल. मग सेल डिव्हिजन आहे, पण कोणत्या प्रकारची? सेल डिव्हिजनमध्ये 3 टाईप आहे. आपल्याला 2च माहिती, मायटोसिस आणि मिओसिस, कारण आपण जो प्रिमिटिव्ह टाईप आहे तो विसरून जातो. प्रिमिटिव्ह टाईप कोणता? अमायटोसिस. मायटोसिसमध्ये काय होतं, इन द मायटोसिस इट टेक्स प्लेस कॅरिओकायनेसिस अँड सायटोकायनेसिस. मायटोसिसमध्ये कॅरिओकायनेसिस होतं, मायटोसिसमध्ये सायटोकायनेसिस सुद्धा होतं. कॅरिओकायनेसिस मीन्स, कॅरिओकायनेसिस आपण कशाला म्हणतो? कॅरिओकायनेसिस मीन्स डिवायडेशन of the nuclear material into 2 equal parts. न्यूक्लिक मटेरियल जे आहे, द मटेरियल प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियस, न्यूक्लियसच्या आतमध्ये जे मटेरियल आहे त्याला आपण न्यूक्लिक मटेरियल म्हणतो. हे 2 इक्वल पार्टमध्ये काय होतं, डिवाइड होतं. त्याच वेळेला सायटोकायनेसिस काय आहे, द सायटोप्लाझमिक मटेरियल डिवाइड्स इंटू 2 इक्वल पार्ट. जे काही न्यूक्लियसच्या बाहेर सायटोप्लाझमिक मटेरियल आहे, सायटोप्लाझम आणि सायटोप्लाझममध्ये असलेले सेल ऑर्गॅनल जे आहे ते इक्वली डिवाइड होतात, एकदम इक्वली, 50% 50%. दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज मायटोसिस. मायटोसिस डिवाइड्स द सेल equally into 2 daughter cell. The material of the cell, either that material is nucleus or that material is cytoplasm, but this material completely equally divide. हे जे मटेरियल आहे हे कम्प्लिटली काय केलं जातं, इक्वली डिवाइड इंटू कशामध्ये, इंटू 2 डॉटर सेल्स. कारण मायटोसिस होतं त्यावेळेला बायनरी फिजन होतं, ती जी मेन सेल असते ती 2 छोट्या छोट्या सेलमध्ये डिवाइड होते, आणि डिवाइड होताना ती जी मदर सेल आहे त्या मदर सेलमधलं मटेरियल इक्वली डिवाइड होतं. पण या ठिकाणी तसं होत नाही इन द बायनरी फिजन. म्हणून द cytoplasmic material and the nucleic material is not equally distributed. So this process, the binary fission, is called as amitosis. तुम्हाला CET ला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की व्हॉट इज अमायटोसिस. अमायटोसिस काय आहे? Which
ऑफ द फॉलोइंग प्रोसेस इज अ मायटोसिस. मग तुम्हाला येईल बडिंग येईल, फ्रॅगमेंटेशन येईल, त्यानंतर स्पोर फॉर्मेशन येईल, बायनरी फ्युजन येईल. त्यावेळेला तुम्हाला क्लिअर पाहिजे, छोटे छोटे पॉईंट्स असतात, लक्षात घ्या. लवकरच आपण तुमची जी CET एक्झाम असणार आहे आणि तुमची जी नीट एक्झाम असणार आहे याच्याशी रिलेटेड जे टॉपिक्स आहे या टॉपिक्सवर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. या टॉपिक्सवर सुद्धा आपण लॉंग लेंथचे 1 तास 1.25 तास इतक्या वेळपर्यंत आपल्याला 20-22 क्वेश्चनचं डिस्कशन करता येईल आपल्या टॉपिकशी रिलेटेड. याच्यासाठी आपण पुढे प्रयत्न करणार आहोत, यासाठी आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि तुमचा स्टडी, तुमचा अभ्यास पक्का कसा होईल, तुम्ही CETच्या दृष्टीने, तुम्ही नीटच्या दृष्टीने कसे प्रिपेअर व्हाल, यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्यामुळं पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला अगदी लगेचच काय करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन लेक्चर्स हे रोजच्या रोज काय होतील, मिळत राहणार आहे. आपला कंटिन्यू सिलेबस पुढे पुढे जात राहणार आहे. मग बघा, हे झाले बायनरी फ्युजन झाले. इथपर्यंत आपल्याला क्लिअर झालं की asexual reproduction, the reproduction takes place without mixing of gametes. This type of reproduction is called as asexual reproduction. It is also known as apomixis. The asexual reproduction is also known as apomixis, means without mixing of gametes the reproduction takes place, so it is called as asexual reproduction. It does not involve the fusion of male gamete and male gamete and female gamete. So the progeny, the offsprings, the filial generation, the next generation produced by the asexual reproduction, they are genetically identical to their single parent. They are clones to their single parent. Now then, it is means asexual reproduction is the characteristic feature of the lower organism. In the lower organism means in the lower plants, in the lower animals and in the microbes. पण एक लक्षात घ्या, इथं मी ज्यावेळेला लॉवर प्लांट्स म्हणतो त्यावेळेला असेक्शुअल रिप्रोडक्शन हे फक्त आपल्या लॉवर प्लांट्समध्येच पाहायला मिळेल असं नाही, हे आपल्याला हायर प्लांट्समध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. हायर प्लांट्समध्ये पण आहे, पण त्यातल्या त्यात हायर प्लांट्समध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन ही मेजॉरिटीली फॉलो केली जाते. म्हणून आपण त्यातल्या त्यात असं म्हणतो की लॉवर प्लांट्समध्ये त्याचं लॉवर प्लांट्स असेल, लॉवर ॲनिमल्स असतील किंवा मायक्रोब्स असेल, यांचं हे कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे. नाउ द असेक्शुअल रिप्रोडक्शन शोज डिफरंट मोड्स, डिफरंट टाइप्स. द फर्स्ट, that is fragmentation. After maturity, the particular organism naturally fragments into small parts and each fragment develop as a new individual. This is known as fragmentation, and this fragmentation, the classical example of the fragmentation is Spirogyra. Then second one, या ठिकाणी दुसरं जे आहे, दुसरा टाइप आहे बडिंग. Bud formation takes place on the body of that particular parent, particular organism, and after maturity the bud become detached from it and working as a new individual. That's why the best and classical example of the budding, that is hydra. Next one, that is spore formation. Spore formation, flagellated motiles whose spores become produce on the body, on the structure, and they then after maturity they become detached and develop as a new individual. The best example, that is Chlamydomonas. And the last one, that is binary fission. The individual divided itself into two unequal cells because these organisms are unicellular. So two unequal cells
2 अनइक्वल डॉटर सेल आफ्टर कम्प्लिटिंग इट्स मॅच्युरिटी. ज्यावेळेला त्याची मॅच्युरिटी लाईफ स्पॅन कम्प्लीट होतो त्यावेळेला तो काय होतो, स्वतःला 2 अनइक्वल पार्टमध्ये डिवाइड करतो. अँड धिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज बायनरी फिजन, आल्सो कॉल्ड ॲज अमायटोसिस. द बेस्ट एक्झाम्पल ऑफ द बायनरी फिजन दॅट इज अमिबा अँड पॅरामोशियम. Amoeba and paramecium are the best example, classical example of the binary fission. In this way, asexual reproduction is showing 4 subtypes: fragmentation, binary fission, budding and spore formation. हे त्याचे 4 महत्त्वाचे सबटाइप होते. Now come on our main topic, that is asexual reproduction in the plants. Asexual reproduction in the plants is known as vegetative propagation. प्लांट्स मध्ये जे asexual reproduction होतं आहे, asexual reproduction in the plants are known as vegetative propagation. आता लक्षात घ्या की प्लांट्स मध्ये जे काही असेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे त्याला आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन असं जनरली नाव वापरत नाही. त्याला आपण काय म्हणतो, इट इज नोन ॲज व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन. त्याला आपण म्हणतो व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन आपण त्याला म्हणतो. मग हे जे व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन का म्हणायचं याला, ॲज अ स्टुडंट ऑफ सायन्स you must ask question to the science. सायन्समध्ये तुम्हाला प्रश्नांची उत्तर शोधायची. सायन्सला तुम्हाला प्रश्न विचारता आले पाहिजे की हे असं आहे तर असं का आहे, त्याचं लॉजिकल कारण काय आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. मग मला सांगा, ज्यावेळेला आपण म्हणतो की असेक्शुअल रिप्रोडक्शनला आपण काय म्हणणार आहोत, व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन म्हणणार आहोत, त्यावेळेला याला व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन का म्हणायचं, हा प्रश्न किती विद्यार्थ्यांच्या मनात या वेळेला आलेला आहे, किती विद्यार्थ्यांच्या मनात आला ह्या वेळेला. अतिशय कमी विद्यार्थी असे असतील की जे ऐकताय, जे मला ऐकताय आणि त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आला, त्यांना असं वाटलं की अरे ठीक आहे, असेक्शुअल रिप्रोडक्शन काय, या असेक्शुअल रिप्रोडक्शनला व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन का म्हणायचं. उत्तर बघा, या ठिकाणी असेक्शुअल reproduction in the plants is known as vegetative propagation because asexual reproduction takes place by the stem, by the leaf, by the root or any other vegetative part of the plant body. प्लांट्स मध्ये जे असेक्शुअल रिप्रोडक्शन होतं ते आयदर एक तर त्याचा आपण काय उपयोग, ते कशापासून होईल, त्याच्या मुळापासून होईल, त्याच्या स्टेमपासून म्हणजेच त्याच्या खोडापासून होईल, किंवा त्याच्या लीफपासून होईल म्हणजेच काय तर त्याच्या पानापासून होईल, किंवा इतर कोणताही व्हेजिटेटिव्ह पार्ट असू शकतो. कोणताही व्हेजिटेटिव्ह पार्ट असेल त्या प्लांटचा, त्यापासून त्याचं फॉर्मेशन होणार आहे, नवीन प्लांटची निर्मिती होणार आहे. म्हणून व्हेजिटेटिव्ह पार्ट आला ना, म्हणून त्याला आपण म्हणतो व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन. प्रोपॅगेशन म्हणजे मल्टिप्लिकेशन होणं, व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन. आणि म्हणून असेक्शुअल रिप्रोडक्शन इन द प्लांट्स इज नोन ॲज व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन. इट इज बेसिकली डिवायडेड, व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन इज बेसिकली डिवायडेड इंटू 3 टाइप्स. बेसिकली नॅचरली 2 टाइप्स अँड 1 टाइप इज आर्टिफिशियल टाइप. ज्यांनी 11वी सायन्सला असताना आपण मॉर्फोलॉजी ऑफ द फ्लावरिंग प्लांट्स हा जो चॅप्टर आहे, या चॅप्टरमध्ये आपल्याला या सगळ्या कन्सेप्ट येतात. व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन. मग 11वीला जर आपलं लक्ष असेल, 11वीला आपलं कॉन्सन्ट्रेशन असेल, तर आपल्याला आत्ता पटकन या कन्सेप्ट लक्षात येणार आहे. मी तुम्हाला कायम एकच सांगतो, अभ्यास करताना फंडामेंटल बेसिक कन्सेप्ट पक्की करा. ती कन्सेप्ट पक्की असेल तुम्हाला त्याचं उत्तर लिहिताच येणार आहे. आणि म्हणून एक लक्षात घ्या या ठिकाणी की व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन और असेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट्स शोज आर डिवायडेड इंटू 2 टाइप्स, नॅचरल व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन अँड आर्टिफिशियल व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन. आपण ज्याला नैसर्गिकरित्या होणारं व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन म्हणू, आणि दुसरं आपण स्वतः लॅबमध्ये केलेलं व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन म्हणूया.
मग असं जर पाहिलं आपण तर नॅचरल मेथड्स कोणत्या व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशनच्या? कटिंग अँड ग्राफ्टिंग. These are two natural methods of the vegetative propagation and one artificial method of the vegetative propagation, that is tissue culture. आर्टिफिशियल मेथड कोणती आहे? तर आर्टिफिशियल मेथड आहे या ठिकाणी टिश्यू कल्चर. मग बघा या ठिकाणी कटिंग मध्ये काय करतो आपण? वी कट द ब्रँच, we cut the vegetative branch of the plant and immerse it into the soil. The soil is nutrition rich soil and we give it regularly water, and after 2, 3, 4 days the roots become develop inside the soil and the leaflets become develop on the branch. आपण काय करतो? काडी घेतो त्या प्लांटची, एखादी फांदी जी असते त्या फांदीची काय करतो? काडी घेतो आणि ती काडी काय करतो? मातीमध्ये टोचून देतो. त्या मातीमध्ये आधी थोडंसं फर्टिलायझर खत टाकतो की ज्याच्यामुळे ती माती न्यूट्रिशन रिच होईल, आणि त्याला काय करतो? आपण पाणी देत राहतो. त्यामुळं त्या ठिकाणी पाणी मिळालं, न्यूट्रिशन मिळालं, आणि ज्याला आपण म्हणतो सॉईलमध्ये असल्यामुळं त्या ठिकाणं रूटचं डेव्हलपमेंट होतं आणि वरच्या भागामध्ये लीफ जे आहे, पानं जी आहे, ती पानं त्या ठिकाणी छोटी छोटी पानं आपल्याला दिसायला लागतात. बरेचसे विद्यार्थ्यांची बॅकग्राऊंड शेतीची असेल, त्यांना माहिती आहे की कटिंग जी आहे याचा उपयोग करून आपण जे प्लांटलेट तयार करतो, द्राक्षामध्ये आपण द्राक्षाची जी रोपं तयार केली जातात, यामध्ये सुद्धा द्राक्षाची जी छाटणी झाल्यानंतर ज्या काड्या द्राक्षाच्या बागेमध्ये मिळतात, पडतात, या काड्यांचा उपयोग केला जातो. ती काडी घ्यायची, ती तुम्हाला टोचायची सॉईलमध्ये, न्यूट्रिशन रिच, त्याच्या कुंड्या असतात छोट्या छोट्या, त्याच्यामध्ये ती टोचली जाते आणि त्याला काय केलं जातं? कन्सिस्टंटली कंटिन्युअसली वॉटर हे दिलं जातं, पाण्याचा सप्लाय त्याला करत राहावं लागतं थोडा थोडा, डे बाय डे बेसिसवर, आणि मग त्यामध्ये नवीन रोप तयार होतं. रोपवाटिकेमध्ये, नर्सरीमध्ये तुम्हाला हे दिसणार आहे की त्या ठिकाणी कटिंगचा उपयोग, कटिंग मेथडचा उपयोग करून, म्हणजे ही नॅचरल मेथड झाली. या ठिकाणी तुम्हाला गुलाबाचं प्लांटेशन जे आहे किंवा गुलाबाचं नर्सरीमध्ये जर आपण गेलो तर गुलाब सुद्धा याच पद्धतीने तयार केला जातो. गुलाबाची फांदी घेतली जाते, छाटली जाते दोन्ही बाजूनी, आणि ती काय केली जाते? टोचून दिली जाते, कुंडीमध्ये लावली जाते, रूट्स तयार होतात, लिपलेट तयार होतात, नवीन प्लांट तयार होतं. दिस इज कटिंग. इन द कटिंग वी यूज the branch of that particular plant and then deeply immerse it into the nutritious soil, give water to it, and then after some days the root development we see inside the soil, and on the upper side we see the development of the leaves. वरच्या बाजूला आपल्याला लीव्हची डेव्हलपमेंट झालेली दिसते. दिस इज कटिंग. देन व्हॉट इज ग्राफ्टिंग? मग आता या ठिकाणी ग्राफ्टिंग काय आहे? Grafting involves the combination of two different plant of the same species. ग्राफ्टिंग मध्ये काय केलं जातं? एका स्पेसीसच्या दोन वेगवेगळ्या प्लांट्सचं कॉम्बिनेशन केलं जातं. साहजिक आहे, दोन प्लांटचं कॉम्बिनेशन करायचं म्हटल्यानंतर एक जो प्लांट असेल त्याचा रूटचा भाग येणार आणि एक जो प्लांट आहे त्याचा कोणता येणार? हा लीफचा पार्ट येणार. ग्राफ्टिंग करायचं. असं का केलं जातं? व्हाय ग्राफ्टिंग? ग्राफ्टिंग का? बिकॉज टू इम्प्रूव्ह द सस्टेनेबिलिटी ऑफ द प्लांट. त्या प्लांटची सस्टेनेबिलिटी वाढवायची. कमी, आता काही वाईल्ड व्हरायटी अशा असतात की त्यांना कमी पाण्याची गरज आहे, कमी पाण्यात त्या उगवतात, आणि काही व्हरायटीला काय लागतं? त्या ठिकाणी जास्त पाणी लागतं. स्पेसीज एकच आहे पण ज्या त्याच्या व्हरायटी आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाण्याची रिक्वायरमेंट वेगवेगळी दिसते. म्हणून रूटच्या भागामध्ये काय केलं जातं की वाईल्ड व्हरायटी घेतली जाते आणि वरच्या भागामध्ये जास्त यील्ड हवंय म्हणून वरच्या भागामध्ये काय केलं जातं? त्याच्यावर ग्राफ्ट केलं जातं. कोणाचा? की जी जास्त पाण्याची व्हरायटी आहे, जिच्यामध्ये पीक. वाईल्ड व्हरायटीमध्ये काय राहतं की यील्ड कमी येतं,
उत्पन्न किंवा त्याचे जे काही फ्रूट असतात ते कमी असतात, पण जी काही डॉमेस्टिक व्हरायटी जी आपण बऱ्याच हजारो वर्षांपासून शेतीमध्ये त्याचं कल्टिवेशन करतोय, त्याच्यामध्ये आपण इतक्या वेळेला हायब्रिडायझेशन केलंय की त्याची यील्ड कॅपॅसिटी वाढलेली आहे, त्याची फळ धारण्याची क्षमता वाढलेली, म्हणून त्याच्यावर ग्राफ्ट केला जातो, त्याच्यावर रिकंबाईन केलं जातं. कोणाला? ज्या व्हरायटीची फळ धारण्याची क्षमता, फ्रूट यील्ड कॅपॅसिटी जास्त आहे. मग आता या केसमध्ये द स्टेम विथ बड, या ठिकाणी एक असणारे स्टेम. आता हा जो स्टेम आहे ह्या स्टेमवर बड पण असणार आहे. द स्टेम विथ बड इज नोन ॲज स्किओन, SCION, स्किओन त्याला म्हटलं जातं. आणि दुसरा जो पार्ट आहे दॅट इज रूटेड प्लांट, द प्लांट विथ रूट, इट इज कॉल्ड ॲज स्टॉक, त्याला म्हटलं जातं स्टॉक. आणि म्हणून द रूटेड प्लांट इट इज नोन ॲज स्टॉक. ऑन द रूटेड प्लांट द स्किओन इज ग्राफ्टेड. द स्किओन इज नथिंग बट द पार्ट ऑफ द स्टेम हॅव्हिंग बड. याला काय केलं जातं? आधी हा कट केला जातो, याचा हा जो रूटेड प्लांट आहे त्याचा स्टेम काढून टाकला जातो, थोडासा स्टेम ठेवला जातो, आणि जो स्किओन आहे, जो स्टेम आपल्याला जो स्टेम आपल्याला याच्यावर ग्राफ्ट करायचा आहे, जो स्किओन आहे त्याचा स्टेम घेतला जातो आणि तो काय केला जातो, इथं या दोघांमध्ये इथं कॉम्बिनेशन केलं जातं आणि त्याला बँडेड केलं जातं. बँडेड केलं जातं म्हणजे त्याच्याभोवती प्लास्टिकची पट्टी गुंडाळली जाते. अँड आफ्टर फ्यू डेज द टू प्लांट्स बिकम रिकंबाईन. दोन प्लांट्स हे जे आहे ना हे काही दिवसांमध्ये ॲटोमॅटिकली रिकंबाईन होतात. दिस टेक्निक इज नोन ॲज, ह्या टेक्निकला म्हटलं जातं ग्राफ्टिंग. दिस टेक्निक अँड ग्राफ्टिंग ॲक्च्युली इट इज ऑल्सो नॅचरल मेथड बट इट इन्व्हॉल्व्स ह्युमन इंटरफिअर. ग्राफ्टिंग ही सुद्धा तसं पाहिलं तर नॅचरल मेथडच आहे, काय त्याला नॅचरली होणार नाही, त्यासाठी ह्युमन इंटरफिअरची गरज आहे. पण त्यासाठी आपल्याला खूप वेगवेगळे केमिकल्स, वेगवेगळे न्यूट्रिशन मीडियम वगैरे याची गरज, न्यूट्रिएंट मीडियम वगैरे याची गरज त्या ठिकाणी त्यासाठी भासत नाही. अँड द थर्ड झालं बघा, आपण व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशनच्या दोन मेथड पाहिल्या. पहिली आहे कटिंग, दुसरी आहे ग्राफ्टिंग, तिसरी इट इज फुल्ली आर्टिफिशियल मेथड दॅट इज टिश्यू कल्चर. फुल्ली आर्टिफिशियल मेथड आहे टिश्यू कल्चर. टिश्यू, अ ग्रुप ऑफ सेल हॅव्हिंग सिमिलर फंक्शन, दॅट सेल्स आर फ्रॉम द सिमिलर ओरिजिन. अ ग्रुप ऑफ सेल हॅव्हिंग सिमिलर ओरिजिन अँड सिमिलर फंक्शन इज नोन ॲज टिश्यू. टिश्यू काय आहे? टिश्यू मीन्स सेल्सचा असा ग्रुप की ज्या सिमिलर ओरिजिनपासून डिराईव्ह झालेले आहे, तयार झालेले आहे, आणि त्यांचं फंक्शन जे आहे ते फंक्शन सुद्धा कसं आहे? सिमिलर आहे. The group of cell having similar function and similar origin is known as tissue. टिश्यू कल्चरमध्ये काय केलं जातं? कल्चर केलं जातं म्हणजे आर्टिफिशियली आपण लॅबोरेटरीमध्ये न्यूट्रिएंट मीडियम तयार करतो. न्यूट्रिएंट मीडियम हॅव्हिंग कन्सिस्टिंग ग्लुकोज, सोडियम, क्लोरीन, व्हेरियस टाईप्स ऑफ मायक्रोन्यूट्रिएंट्स. बेसिकली कल्चर मीडियम किंवा न्यूट्रिएंट मीडियम काय? त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट टाकलेले असतात. न्यूट्रिएंट ज्याला आपण पोषक द्रव्य म्हणतो. Now we have taken only some tissues of the particular plant that we want to culture it. ज्या प्लांटचं आपल्याला कल्चर करायचं त्याच्या काही टिश्यू घेतो, मग त्या आपल्याला पानातनं मिळू द्या, त्या रूटमधनं मिळू द्या, स्टेममधनं मिळू द्या, किंवा अजून बर्डमधनं मिळू द्या, फ्लावरमधनं मिळू द्या, त्याचा थोडासा टिश्यू घेतो म्हणजे तो भाग घेतो आपण आणि मॉर्टल पिस्टलमध्ये तो थोडासा क्रश करतो. टिश्यू आपल्याला त्या ठिकाणी अनवाइंड किंवा टिश्यू मोकळे झालेले दिसतात मायक्रोस्कोप खाली बघितलं तर. आणि ह्या टिश्यू काय करतो? त्या टेस्ट ट्यूबमध्ये जे कल्चर असतं त्याच्यावर ग्रो होऊ देतो, त्या टिश्यू त्याच्यामध्ये सोडून देतो. त्यानंतर त्या टिश्यूजला काय मिळालं? न्यूट्रिशन. त्या टिश्यू डेड होऊ दिले नाही आपण क्रश करताना. द टिश्यूज गेटिंग द न्यूट्रिशन in the nutrient medium. So when they are getting the nutrition, the process of mitosis begins.
ज्या वेळेला त्यांना न्यूट्रिशन मिळालं त्यावेळेला मायटोसिसची प्रोसेस त्यांच्यामध्ये काय झाली, सुरू झाली. आणि मायटोसिसची प्रोसेस सुरू झाली म्हणजेच सेल डिव्हिजन सुरू झालं. अँड दे फॉर्म कॅलस अँड अनऑर्गनाइज्ड मास. त्या ठिकाणी कॅलसचं फॉर्मेशन होतं. त्या टेस्ट ट्यूबमध्ये त्या छोट्याशा न दिसणाऱ्या टिश्यूचा भाग टाकला त्यापासून एक मोठा भाग तयार होतो, एक मोठी गाठ, एक मोठा गोळा तयार होतो. अनऑर्गनाइज्ड मास असतं. आणि मग this unorganized mass is known as callus and the process is called as callogenesis. या अनऑर्गनाइज मासला म्हटलं तर कॅलस आणि या सगळ्या प्रोसेसला म्हटलं तर कॅलोजेनेसिस. आणि मग काय होतं की हा कॅलस पुढे पुन्हा छोट्या छोट्या पार्ट्समध्ये याचे खूप बारीक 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 तुकडे केले जातात आणि ते पुन्हा हजार टेस्ट ट्यूबमध्ये 2000 टेस्ट ट्यूबमध्ये ते काय केले जातात, त्या ठिकाणी पुन्हा टाकले जातात. त्या टेस्ट ट्यूबमध्ये कल्चर मीडियम आहे. आणि मग आता त्या कॅलसपासून, त्या कॅलसच्या पार्टपासून नवीन प्लांटलेट तयार होतं. त्या प्रोसेसला, दिस प्रोसेस इज नोन ॲज टिश्यू कल्चर. बेसिकली द प्रोसेस ऑफ टिश्यू कल्चर बिकम डिस्कस इन द नेक्स्ट टॉपिक ऑर नेक्स्ट चॅप्टर. पुढच्या एका चॅप्टरमध्ये ही जी टिश्यू कल्चरची प्रोसेस ही डिटेलमध्ये डिस्कस केली. कॅलोजेनेसिस काय, त्यानंतर त्या ठिकाणी न्यूट्रिएंट मीडियम काय आहे, कल्चर मीडियम काय आहे, सगळी टिश्यू कल्चर काय नक्की, त्यावेळेला आपण ते डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत. फक्त आज आपल्याला एवढं समजून घ्यायचं आहे की व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन आर डिवायडेड ऑर व्हेजिटेटिव्ह प्रोपॅगेशन आर ऑफ 3 टाईप्स. द फर्स्ट वन, पहिलं जे आहे ते आहे या ठिकाणी कटिंग. इथं लिहिलेलं नाही आहे पण लक्षात घ्या, पहिलं आहे कटिंग, दुसरं आहे ग्राफ्टिंग आणि तिसरं आहे या ठिकाणी टिश्यू कल्चर. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सगळं तुम्हाला मिळतंय, फ्री ऑफ कॉस्ट मिळतंय. अभ्यास करणं ही तुमची जबाबदारी. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवण करून देत राहील ह्या गोष्टीची. अभ्यास केला पाहिजे. तुम्हाला करिअर उभं करायचं आहे तुमचं. आज अभ्यास कराल, आज वेळ द्याल तर अंडरस्टँडिंग पक्की होईल. अंडरस्टँडिंग पक्की झाली तर तुम्हाला पेपरमध्ये ते प्रेझेंटेशन करता येणार आहे. आणि त्यामुळं तुम्ही अभ्यास करा. अभ्यास करण्यासाठी तुम्हाला पुन्हा पुन्हा ऐकावं लागले लेक्चर्स, तरी तुम्ही पुन्हा पुन्हा ऐका. सहज आहे. ऐकण्यासाठी आपल्याला काही वेगळं परिश्रम घेण्याची गरज नाही. पुन्हा पुन्हा ऐका. तुमच्या कन्सेप्ट पक्क्या करा. व्हिडिओ लेक्चर आवडलं असेल लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्स टू ऑल ऑफ यू. हॅव अ नाईस डे टू ऑल ऑफ यू. थँक्यू.